आणि जवळपास सकाळपासून जी मुसळधार पाऊस पडत आहे त्याच्यानं रस्त्यावर म्हणा साखरेच्या सर्व ठिकाणी पाणी भरपूर पूर्ण प्रदूषण निर्माण झालेलं आहे. आता आम्ही इकडे पंपिंग स्टेशनवरती बघितलं की ऑलमोस्ट लेवल आमची 350 पंपिंगपर्यंत लेवल पोचून ऑलमोस्ट डेंजर झोनवरती ऑलमोस्ट आम्ही पोचलेलं आहे. आणि दिवसभर संध्याकाळ पण असाच पाऊस झाला तर नक्कीच प्रत्येकाने आजच्या दिवशी अलर्ट व्हायची खूप गरज आहे. आजच्या दिवशी दिवसभर संध्याकाळपर्यंत असाच पाऊस पडला तर ऑलमोस्ट आम्ही डेंजर झोन क्रॉस करू शकतो. आणि हाय टाईड असून पाणीचं भरपूर आज इकडे वाळवंटी नदीवरती प्रवाह चालू आहे. साखळी वाठारातले म्हणजे आपल्या बाजारातल्या परिसरातल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की प्रत्येकाने सतर्क राहावं. काही असतं की आम्हाला म्युन्सिपाल्टीला डिपार्टमेंटला डिझास्टर मॅनेजमेंटला तुम्ही एमर्जन्सी जी आमचा जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि तसेच आमची सुपाची पूर आणि गावठांची जी एरिया आहे ते नेहमी पूर त्यासुद्धा लोकांना कमी आज इकडे कलरच्या मेसेज द्यायला बघतो की प्रत्येकाने सतर्क राहावं. आणि काही असते की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमची टोटल म्युन्सिपाल्टीचे स्टाफ डिझास्टर मॅनेजमेंट आणि WODचे अर्थात जेशी म्हणजे बोलणं झालं ऑलरेडी पंपिंग चालू आहे. तरीसुद्धा प्रत्येकाने त्या काळजी घेऊन अनावश्यक बाहेर न जाऊन प्रत्येकाने आपल्या काळजी घ्या. काही असते की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आज सकाळच्या पाऊस होतो जबरदस्त पडता आणि आज आमच्या वाळवंटीचे पात्र पहिल्यातून भरण थोडी भरण व्हावं लागला. आणि जे आमची न्हंयची पातळी आसा डेंजर झोन जवळ पावले आसात तरी सगळ्या नागरिकांकूय रिक्वेस्ट करता की तेंच्यांनी सतर्क रावंक जाय. आज जो पावसाचो हें पळयत जाल्यार एकदम डेंजरस सिच्युएशन दिसता तेन्ना लोकांनी आपले सतर्क रावून हांगा खासगी आमच्या हांगा पंप स्टार्ट आसात तशें व्हडली काळजी घेवपाची गरज ना. कारण टायम टू टायम हांगा WRLचे इंजिनियर्स आनी पळयत आसतात लेवल मेंटेन करीत आसता. पंपय स्टार्ट मारल्या तरी सुद्दां नागरिकांनी जागृत रावन हे संबंद हेजेर हें लक्ष दवरचें अशें हांव तेंचे कडेन मागतां. आमचें तशें घेवपाचें कारण आमचे म्युन्सिपाल्टीचो स्टाफूय आसा हांगा आणि गाडये आमी दवरल्या दुयेंत पडला तो वापरूय करूं शकता. तरी ही आपल्या पद्दतीन सतर्क रावचें